आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सर्वप्रथम आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, तसेच कोकणचे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाग्यविधाते सर्वांचे लाडके खासदार नारायणराव राणे साहेब, तसेच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांनी व आमचे पडेल मंडल अध्यक्ष सन्माननीय महेशजी नारकर साहेब या सर्वांनी माझ्यावरती दाखवलेला विश्वास आणि मला दिलेली संधी ही खरंच माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. आणि ह्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन. लहानपणापासूनच वडिलांना राणे साहेबांसाठी काम करताना पाहत आलेली आहे, त्याच्यामुळे मी जरी राजकारणात नवीन असेल तरी ही संधी मला त्यांच्या कामामुळेच कुठेतरी मिळालेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्याचं श्रेय हे माझ्या वडिलांना जातं. त्यांच्या कामामुळे आणि त्यांचा लोकांपर्यंत असलेला जनसंपर्क या सगळ्यामुळे मला ही संधी मिळाली. हे माझ्यासाठी खूप सर्वप्रथम मी माझ्या संपूर्ण मतदारसंघातील मतदार बंधूंचे आणि भगिनींचे आभार व्यक्त करेन, कारण की त्यांनी मला ही बिनविरोध पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिलं. आणि त्यांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे काहीही असेल तर ते मी ज्या त्यांच्या मूलभूत गरजा असतील किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेऊन त्याच्यासाठी मी 100% काम करण्याचा प्रयत्न करेन. त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन आणि अगदी म्हणजे मरेपर्यंत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्यांची कायम ऋणी राहीन. तसेच कोकण साद लाईव्हच्या वर्धापन दिनासाठी माझ्याकडून माझ्या संपूर्ण पणसगाव पंचायत समिती मतदारसंघातून खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते कोकणचा ढाण्यावाघ म्हणून ज्याला संबोधलं जातं ते आमचे लाडके नेते, ज्यांच्या नेतृत्वामुळे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता समाजात एक नाव मिळालं. संपत्ती किती मिळवली यापेक्षा मला तरी माझ्यासाठी मोठी संपत्ती जर कोण असेल तर राणेसाहेब आहेत. कारण त्यांच्यामुळे संतोष चव्हाण हा समाजामध्ये कुठेतरी नावलौकिक कमवून पुढे आला. आणि हे सगळं करत असताना, समाजासाठी काम करत असताना बऱ्याच वर्षाची माझं एक स्वप्न होतं की मलासुद्धा कुठेतरी अशी संधी मिळावी, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असू दे. पण परमेश्वर कृपेने कुठेतरी बघा आपण केलेल्या चांगल्या कामाचं मूल्यमापन हे परमेश्वराच्या ठिकाणी होत असतं आणि तेच माझ्या बाबतीत घडलं आहे. कारण काल माझ्या मुलीला पंचायत समितीसाठी लोकांनी उत्स्फूर्तपणे नाव पुढे आणून चर्चेत आणून मला संधी निर्माण करून दिली. आणि ही नुसती संधी नाही, निवडणूक जरी झाली असती तरी मला अगदी मोठ्या मताधिक्याने माझी मुलगी पंचायत समितीला निवडून आली असती, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा वादच नाही. परंतु बिनविरोध निवड झाली हा सुद्धा माझ्यासाठी खूप आनंदाचा विषय आहे. कारण केलेल्या कामाची पोचपावती परमेश्वराने माझ्याजवळ दिलेली आहे असं मला वाटतं. 2007 साली मी सरपंच झालो. तत्पूर्वी 2003ला राजकारणामध्ये सगळ्यात पहिला सरपंच आम्ही या ग्रामपंचायतीवर बसवला, तो 2003ला बसवला. तदनंतर 2003 ते सलग 2027 पर्यंत राणेसाहेब ज्या ठिकाणी आहेत अशा म्हणजे विकास काम करणाऱ्या लोकांच्या मागे राहून आम्ही अशाच प्रकारे आजपर्यंत सरपंच देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. ज्या ठिकाणी राणेसाहेबांचं एक वाक्य आहे, ज्या ठिकाणी मी असतो त्या ठिकाणी मी 100% असतो, यात कुठेही वाद नाही. आणि त्याच प्रकारचं काम आम्ही प्रत्येक ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी 100% काम करतोय. नेतृत्व मानून काम करणारी माणसं आम्ही आहोत. आणि सर्वसामान्यांना मदत करणे, सर्वसामान्यांच्या गरजा समजून घेणे, त्यांना उपयोगी पडणे हेच आमचं काम आहे आणि ते आम्ही करत आलो. समाजामध्ये म्हणजे पक्षामध्ये काम करत असताना 80% समाजकारण 20% राजकारण मानणारी माणसं आम्ही आहोत. आणि तशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी केलं आणि त्याचीच पोचपावतीही आहे. असं बिनविरोध होण्याच्या अगोदर मी तरी सांगू इच्छितो की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये माझ्या मुलीचं जेव्हा नाव आलं तेव्हा मी दर दिवशी प्रत्येक जे 10 गाव माझ्या मतदारसंघामध्ये येतात त्या 10 गावातल्या प्रत्येक 10 माणसांना जाऊन मी भेटीगाठी घेत होतो. कारण मला निवडणुकीला समोर जायचं आहे हे मी माझ्या मनोमन ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे माझं काम चालूच होतं. आणि अनावधानाने जी मुलगी माझ्या समोर जी उभी राहिली होती त्यांनी समोरून सांगितलं की बाबा आम्ही असं त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं दबाव आणला नाही किंवा काय नाही,
पण समोरून सांगितलं की काका मला इथे थांबायचं आहे. मी त्याला सांगितलं, कौतुकाने सांगितलं की बाबा ठीक आहे, धन्यवाद तुझे, जर तुम्ही असा निर्णय घेत असाल तर आमच्यासाठी खरोखरच आम्ही तुमचे ही केलेलं जे ऋण आहे ते आपण साठवून ठेवून भविष्यात तुमच्यासाठी कुठे काम करायला संधी मिळाली तर आपण तुम्हाला सहकार्य करू. आणि त्याबरोबर तशा प्रकारे मी असं जातीनिशी बाबा तुम्ही मागे घ्या असं आम्ही कुठेही कसल्याही प्रकारचं दबाव तंत्र किंवा आर्थिक प्रलोभना आम्ही कुठल्याही प्रकारे दिलेली नाही, हे अगदी मी प्रामाणिकपणे सांगू शकेन. आनंद वाटतो की माझा मित्र बंड्या नारकर, कारण आमची राजकारणामध्ये सुरुवात एका वेळी झाली. बंड्या नारकर आणि मी साधा एक STD बूथ चालवत असताना बंड्याने लोकांसाठी जे काम केलं आहे, म्हणजे स्वतःच्या STD बूथमध्ये मिळालेलं जे उत्पन्न आहे ते लोकांच्या कामासाठी तो वापरत होता. आणि आज तो माणूस एका मोठ्या चांगल्या स्टेजपर्यंत पोचला आहे. हे मला माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सुरुवातीच्या काळात इथे रस्ते पण व्यवस्थित नव्हते. बाईकवरनं प्रवास करून आम्ही पक्षासाठी काम करत होतो, प्रामाणिक काम करत होतो. आणि परमेश्वराने खरोखरच या प्रामाणिकपणे काम केलेल्याची पोच पावती आज कुठल्याही, म्हणजे जिल्हा परिषदेच्या जरी दालनात बंड्या नारकर पदसिद्ध जिल्हा परिषद सदस्य होऊन जरी गेला नाही, परंतु आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा बंड्या नारकरचं नाव एवढ्या उंचीवर पालकमंत्री साहेबांनी नेऊन ठेवलं आहे. खूप आनंद वाटतो या सगळ्या गोष्टी. निश्चितच. ओके. त्याचबरोबर कोकण साध लाईव्ह या चॅनलचा आज वर्धापन दिन साजरा होतोय. आणि या वर्धापन दिनाला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या वाटचालीसाठी श्री रामेश्वराने तुम्हाला चांगल्या प्रकारचं आरोग्य सर्वांना द्यावं अशा प्रकारची प्रार्थना रामेश्वर चरणी करतो. धन्यवाद.